भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली, तर मुंबई अध्यक्षपदी भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांची वर्णी लागली. रावसाहेब दानवेंनी केंद्रीय राज्यमंत्रीपदी त्यांना संधी मिळाल्यानं प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद या धोरणानुसार त्यांना प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर दुसरीकडे आशिष शेलार यांची मंत्रिपदावर वर्णी लागल्यामुळं त्यांनाही मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. यामुळे मुंबईचं अध्यक्षपद रिक्त होतं. या जागेवर मंगलप्रभात लोढा यांना संधी मिळाली आहे, मात्र आता चंद्रकांत पाटील यांना मंत्रिपद सोडावं लागणार की नाही याकडे लक्ष लागलं आहे. सरकार आणि पक्ष या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस चालवणं हे सुद्धा एक अवघड असतं. पार्लामेंटमध्ये हजर राहावं लागतं. म्हणून मी त्यांना विनंती केली की माझ्या जागी तुम्ही मला जे आत्ता केलं, तर त्यांना विनंती केली की अन्य सक्षम आमच्या पार्टीमध्ये भरपूर नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ही जबाबदारी अन्य व्यक्तीवर द्यावी अशी विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केल्यामुळं मी आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे.